एप्रिल आणि मे महिन्याचं ऊन आता चांगलंच धापायला लागलंय. दुपारच्या वेळी बाहेर पडलं की अंगाची लाहीलाही होते. अशा वेळी आपण मोठी माणसं स्वतःची काळजी तर घेतोच, पण घरातल्या लहान मुलांचं काय? मुले शाळेतून किंवा खेळून घरात आली की त्यांचे चेहरे उन्हाने लाल झालेले असतात. त्यांना घाम फुटलेला असतो आणि त्यांना खूप तहान पण लागलेली असते. अशा वेळी आई म्हणून आपण त्यांना काहीतरी थंड आणि चांगलं देण्याचा प्रयत्न नेहमीच करतो. पण तुम्ही जे पदार्थ मुलांना थंडावा देण्यासाठी देताय, तेच पदार्थ त्यांना आतून आजारी तर पाडत नाही ना? आज आपण अशा 3 पदार्थांबद्दल बोलणार आहोत, जे उन्हाळ्यात मुलांना अजिबात द्यायचे नाहीत. मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीने सांगते. या 3 पदार्थांपैकी एक पदार्थ तुम्ही तुमच्या मुलाला आज सकाळीच दिला असेल. तो कोणता पदार्थ आहे आणि तो मुलांच्या शरीरात जाऊन काय करतो हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी मला कमेंट करून सांगायचे आहे की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघत आहात. मी तुमच्या कमेंट्सची वाट बघत आहे. आता सगळ्यात आधी आपण हे समजावून घेऊया की उन्हाळ्यात मुलांचे शरीर कसे काम करते. उन्हाळ्याच्या दिवसात हवेत खूप उष्णता असते. शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी शरीराला खूप घाम येतो. घामावाटे शरीरातील पाणी आणि मीठ बाहेर पडते. यामुळे मुलांना थकवा येतो, त्यांची चिडचिड होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांची पचनशक्ती खूप कमकुवत होते. हिवाळ्यात तुमचं मूल जेवढ्या पोळ्या खात होतं, तेवढ्या पोळ्या ते उन्हाळ्यात खाऊ शकत नाही. हे अगदी नैसर्गिक आहे. पण आपण काय करतो? आपण जुन्या सवयीप्रमाणे त्यांना जबरदस्तीने खाऊ घालतो. मूल जेवत नाही म्हणून त्याला बाजारात मिळणारे थंडगार ज्यूस देतो. या पद्धतीमुळे मुलांचे पोट खराब होते, त्यांना जुलाब लागतात किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास सुरू होतो. शरीराला आतून थंडावा देण्याऐवजी आपण बाहेरून थंड वाटणाऱ्या पण आतून उष्णता वाढवणाऱ्या गोष्टी मुलांना देतो. तुम्हीच एक मिनिटं विचार करा. तुमच्या फ्रीजमध्ये आत्ता प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये थंड पाणी ठेवलेले आहे का? जर असेल तर ते पाणी मुलांना देण्यापूर्वी हा विचार नक्की करा की त्या पाण्याची पातळी आणि मुलांच्या शरीराची पातळी यात किती तफावत आहे. आपल्याला बाहेरून थंड आणि आतून थंड यातला फरक समजून घ्यायचा आहे. जो पदार्थ फ्रीजमधून काढलाय तो बाहेरून थंड असतो, पण जो पदार्थ शरीरात गेल्यावर पोटातील उष्णता कमी करतो तो आतून थंड असतो. आपल्याला मुलांना आतून थंड करणारे पदार्थ द्यायचे आहेत. आता आपण त्या 3 पदार्थांकडे वळूया जे तुम्हाला टाळायचे आहेत. पहिला पदार्थ आहे बाजारात मिळणारे पाकिटबंद फळांचे ज्यूस आणि कोल्ड्रिंक्स. मुलं उन्हातून आली की त्यांना खूप तहान लागलेली असते. त्यांना पाणी प्यायचा कंटाळा येतो आणि मग आपण त्यांना दुकानातून आणलेले 20 किंवा 50 रुपयांचे फ्रूट ज्यूसचे पाकिट देतो. आपल्याला वाटते की यात फळांचा अर्क असल्यामुळे हे आरोग्यासाठी चांगले आहे, पण सत्य वेगळेच आहे. या ज्यूसमध्ये फळांचा अंश खूप कमी असतो आणि साखरेचे प्रमाण प्रचंड असते. जेव्हा एवढी जास्त साखर मुलांच्या शरीरात जाते, तेव्हा ती साखर पचवण्यासाठी शरीराला आणखी पाण्याची गरज भासते. मुलं आधीच उन्हातून आल्यामुळे डिहायड्रेट झालेली असतात. त्यात या साखरेमुळे त्यांच्या पेशींमधले उरलेसुरले पाणी ओढले जाते. त्यामुळे तहान भागण्याऐवजी काही वेळाने त्यांना आणखी तहान लागते आणि त्यांचा घसा कोरडा पडतो. या पाकिटांमध्ये असलेले प्रिझर्वेटिव्ह्ज आणि कृत्रिम रंग मुलांच्या आतड्यांवर ताण आणतात. मग याऐवजी तुम्ही त्यांना काय देऊ शकता? घरी बनवलेले लिंबू पाणी. त्यात साखरेऐवजी थोडा गूळ आणि चिमूटभर काळं मीठ घाला. गूळ शरीरातील लोह वाढवतो आणि काळं मीठ घामावाटे बाहेर गेलेले इलेक्ट्रोलाइट्स भरून काढते. दुसरा उत्तम पर्याय म्हणजे ताजे ताक. ताकात जिरेपूड आणि थोडा पुदिना टाकून मुलांना द्या. ताक पचायला हलके असते आणि ते शरीराला नैसर्गिक थंडावा पण देते. नारळ पाणी हा तर निसर्गाने आपल्याला दिलेला सर्वोत्तम उपाय आहे. त्यात असलेले मिनरल्स मुलांना लगेच ताजेतवाने करतात. माझे हे शब्द नीट ऐका. तुमच्या मुलाची पचनसंस्था उन्हाळ्यात खूप नाजूक झालेली असते. तिला जड काम देऊ नका. आता दुसरा पदार्थ जो तुम्ही उन्हाळ्यात मुलांना देणे टाळले पाहिजे, आणि तो म्हणजे खूप मसालेदार, तेलकट आणि जड मांसाहार. उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलं घरी असतात. त्यांना रोज काहीतरी नवीन आणि चमचमीत खायला हवे असते. मग घरात भजी, वडे, पावभाजी किंवा मसालेदार चिकन, मटण असे बेत आखले जातात. हे पदार्थ पचायला खूप जड असतात. उन्हाळ्यात शरीराचा रक्तप्रवाह त्वचेकडे जास्त असतो, जेणेकरून घाम येऊन शरीर थंड राहील. पोटाकडे जाणारा रक्तप्रवाह तुलनेने कमी असतो, त्यामुळे पचनक्रिया मंदावलेली असते.
जेव्हा तुम्ही मुलांना असे जड, तेलकट आणि मसालेदार पदार्थ देता, तेव्हा ते पचवण्यासाठी पोटाला खूप मेहनत करावी लागते. यामुळे शरीराचे तापमान आणखी वाढते. मुले जेवल्यानंतर सुस्त होतात, त्यांना झोप येते आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या पोटात गॅस धरला जातो किंवा त्यांना शौचास त्रास होऊ लागतो. अनेकदा यातूनच फूड पॉयझनिंगचा धोका निर्माण होतो. या काळात मुलांच्या जेवणात दुधी भोपळा, पडवळ, काकडी, टरबूज, खरबूज अशा पाण्याचे प्रमाण जास्त असलेल्या फळभाज्या आणि फळांचा समावेश करावा. दुपारच्या जेवणात मुगाची डाळ आणि भात किंवा दही भात द्या. दही भातामध्ये भरपूर प्रमाणात प्रोबायोटिक्स असतात, जे आतड्यांचे आरोग्य सुधारतात. जर मांसाहार करायचाच असेल तर तो खूप तिखट न करता उकडलेले चिकन किंवा हलके सूप या स्वरूपात द्या आणि तोही रात्रीच्या वेळी न देता शक्यतो दुपारच्या जेवणात द्यायला हरकत नाही. आता एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया. उन्हाळा म्हणजे आंब्यांचा सीझन. मुले आंबे आवडीने खातात, पण आंबा उष्ण असतो. मग मुलांना आंबे द्यायचे की नाही? मी यावर एक सोपा उपाय तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे, ज्याने आंब्याची उष्णता शरीरात जाणार नाही. तिसरा आणि सर्वात धोकादायक पदार्थ जो आपण नकळत मुलांना देतो, तो म्हणजे उन्हातून आल्यावर लगेच दिला जाणारा आईस्क्रीम किंवा फ्रीजमधले अतिथंड पाणी. हा तोच पदार्थ आहे ज्याबद्दल मी सुरुवातीला बोलले होते. मुले बाहेरून घामेजून येतात आणि थेट फ्रीज उघडून पाण्याची बाटली तोंडाला लावतात किंवा आईस्क्रीम मागतात. हे शरीरासाठी एका धक्क्यासारखेच असते. जेव्हा मुले उन्हात असतात तेव्हा त्यांच्या शरीराचे तापमान वाढलेले असते आणि रक्तवाहिन्या प्रसरण पावलेले असतात. जेव्हा ते अचानक खूप थंड पाणी किंवा आईस्क्रीम खातात तेव्हा गळ्यातील आणि पोटातील रक्तवाहिन्या अचानक आकुंचन पावतात. याला थर्मल शॉक म्हणतात. यामुळे लगेच घसा बसतो, सर्दी होते आणि ताप येऊ शकतो. पोटातील पाचक रस अचानक थंड झाल्यामुळे पचनक्रिया पूर्णपणे ठप्प होते. मुले जेवण नाकारतात कारण त्यांच्या पोटाला ते थंड पाणी पचवता येत नसते. यावर उपाय काय? तुमच्या स्वयंपाकघरात मातीचा माठ आणा. माठातले पाणी नैसर्गिकरित्या थंड होते. त्यात वाळा घाला. वाळा शरीरातील उष्णता शोषून घेतो. मुले जेव्हा बाहेरून येतात तेव्हा त्यांना आधी 5 मिनिटे पंख्याखाली शांत बसू द्या. त्यांना घाम पुसू द्या. 5-10 मिनिटे झाली की शरीराचे तापमान थोडे सामान्य होते. मग त्यांना माठातले पाणी द्या. आता मी तुम्हाला एक अशी कृती सांगणार आहे जी तुम्ही तुमच्या घरात अगदी 2 मिनिटांत करू शकता. त्याकरिता एक वाटी घ्या. त्यात एक चमचा सब्जा बी टाका आणि थोडे पाणी घालून 10 मिनिटे भिजत ठेवा. सब्जा बी फुगून आकाराने डबल होईल. एका ग्लासमध्ये माठातले पाणी घ्या. त्यात थोडे कोकम सरबत मिसळा आणि हा भिजवलेला सब्जा टाका. हा सब्जा कोकमचा ग्लास तुमच्या मुलाला उन्हातून आल्यावर द्या. सब्जा बी पोटाला प्रचंड थंडावा देते आणि कोकम पित्तनाशक आहे. हा एकच ग्लास तुमच्या मुलाचा थकवा आणि उष्णता दोन्ही दूर करेल. आता तुमच्या मुलाचे डोळे बघा. जर त्याच्या डोळ्यांखाली हलकी सूज असेल किंवा डोळे लाल दिसत असतील किंवा त्याची लघवी पिवळ्या रंगाची होत असेल तर समजून जा की त्याच्या शरीरात पाण्याचे प्रमाण कमी झाले आहे. त्याला तातडीने द्रवपदार्थांची गरज आहे, जड अन्नाची नाही. आणि या संपूर्ण प्रक्रियेत एक मोठी चूक आपण सर्वजण करत असतो, ती म्हणजे मुलांना जेवणासाठी जबरदस्ती करणे. जर हिवाळ्यात मूल 2 पोळ्या खात होते तर आता उन्हाळ्यात ते एकच पोळी खाईल, हे मान्य करा आणि त्यांच्या पाठीमागे ताट घेऊन पळू नका. त्या एका पोळीच्या जागी त्यांना 1 वाटी पातळ वरण, 1 ग्लास ताक किंवा काकडी आणि गाजराचे तुकडे द्या. मुलांच्या भुकेनुसार त्यांना खायला द्या. एकाच वेळी पोटभर जेवण देण्यापेक्षा दर 2 तासांनी थोडे थोडे खायला द्या. सकाळी नाश्त्याला पोहे किंवा उपमा देण्यापेक्षा ज्वारीची किंवा नाचणीची आंबील द्या. नाचणी शरीराला ऊर्जा देते आणि पचायला हलकी असते. मगाशी मी आंब्याबद्दल बोलले होते. आंबा नक्की खायला द्या, पण त्याआधी एक नियम अवश्य पाळा. आंबे खाण्यापूर्वी किमान 2 ते 3 तास स्वच्छ पाण्यात बुडवून ठेवा. यामुळे आंब्याच्या देठाजवळचा चीक निघून जातो आणि त्याची उष्णता कमी होते. त्यानंतर आंबा कापून मुलांना खायला द्या. आंब्याचा रस करताना त्यात थोडे दूध आणि साजूक तूप घाला. तूप उष्णतामारक असते, त्यामुळे आंब्याचा बाध मुलांना होत नाही. थोडक्यात सांगायचे तर या उन्हाळ्यात या 3 गोष्टी पूर्णपणे बंद करा. पहिली गोष्ट, बाजारात मिळणारे पाकिटबंद ज्यूस आणि कोल्ड्रिंक्स. दुसरी गोष्ट, मसालेदार, जड आणि तेलकट अन्न. आणि तिसरी गोष्ट, उन्हातून आल्यावर लगेच फ्रीजमधले थंड पाणी किंवा आईस्क्रीम. त्याऐवजी घरचे लिंबू पाणी, ताक, सब्जा, माठातले पाणी, काकडी, टरबूज आणि हलका आहार यावर भर द्या.
तुमची मुले संपूर्ण उन्हाळ्यात उत्साही राहतील आणि आजारी पडणार नाहीत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि यापैकी कोणता उपाय तुम्ही आजपासून सुरू करणार आहात हे खाली कमेंट करून नक्की सांगा. Don't forget to subscribe to our channel and hit that notification bell to stay updated. त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात मिसेस प्रिया इन्फो. पुन्हा भेटूया एका नवीन आणि उपयुक्त माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या.